MH07 ऑटोमोबाईल्स आमच्याकडे सर्व प्रकारची टू व्हीलर्स रिपेअर्स आणि सर्व्हिसिंग करून मिळेल. आमचा पत्ता ओमकार डिलक्स समोर उद्यमनगर कुडाळ. संपर्क 8412 93 71 65. नमस्ते. कालच माननीय सर्वोच्च न्यायालयाने महाराष्ट्र सरकारचा जो बांटी आयोग होता त्या आयोगाचं ओबीसीच्या ज्या बाबतीमध्ये जी शिफारस आहे ती शिफारस कालच या ठिकाणी माननीय सर्वोच्च न्यायालयाने स्वीकारलेली आहे. सर्वोच्च न्यायालयाने जे राज्य सरकारला गाईडलाईन्स दिलेले होते ते म्हणजे महाराष्ट्र राज्याचा इम्पेरिकल डेटा आणि या ठिकाणी जी ट्रिपल ट्रेस्ट होती ती या ठिकाणी पूर्ण करून कालच या ठिकाणी महाराष्ट्र राज्याला 27% आरक्षण या ठिकाणी मिळालेलं आहे. ओबीसीचं आरक्षण या ठिकाणी मिळालेलं आहे. मी या ठिकाणी माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं खास करून या ठिकाणी अभिनंदन करतो की गेले 2.5 वर्ष या ठिकाणी ओबीसी संपूर्ण राज्यामधील ओबीसी या राजकीय आरक्षणापासून वंचित होते आणि हे राजकीय आरक्षण या ठिकाणी मिळायला पाहिजे म्हणून आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी महाराष्ट्र राज्यामध्ये एकाच वेळी ठिकठिकाणी या ठिकाणी ओबीसीचं आंदोलन केलं, जेलभरो आंदोलन केलं, ठिय्या आंदोलन केलं आणि त्याचाच परिणाम म्हणून या ठिकाणी बांटी आयोग या ठिकाणी नेमला गेला आणि त्यांच्या ज्या शिफारसी होत्या की महाराष्ट्र राज्याला या ठिकाणी ओबीसीचे राजकीय आरक्षण या ठिकाणी 27% मिळालेलं आहे. खास करून या ठिकाणी मी पुनश्च एकदा त्यांचं अभिनंदन करतो की हा जो काही लोक जे या ठिकाणी म्हणतात की हे आरक्षण शिवसेनेने केलं, राष्ट्रवादी काँग्रेसने केलं, या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेचा काही संबंध नाही. हे संपूर्ण आरक्षण मिळण्यासाठी जास्तीत जास्त जर कोणी प्रयत्न केला असेल तर भारतीय जनता पार्टीनं या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आंदोलनसुद्धा भारतीय जनता पार्टीने केलं. महाराष्ट्र राज्यामध्ये शिवसेनेच्या एकाही पुढाऱ्यानं, राष्ट्रवादीच्या एकाही पुढाऱ्यानं, काँग्रेसच्या एकाही पुढाऱ्यानं या ठिकाणी आंदोलन केलं नाही. हजारो कार्यकर्त्यांवर या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये केसेस झाल्या. हजारो कार्यकर्त्यांनी या ठिकाणी जेलभरो आंदोलन केलं आणि त्याचीच परिणती म्हणून या ठिकाणी आपल्याला हे ओबीसींना महाराष्ट्र राज्यामध्ये 27% आरक्षण मिळालेलं आहे. राज्य सरकारच्या वतीनं या ठिकाणी शेखर या ठिकाणी नाफळे यांनी ही राज्य सरकारची बाजू मांडलेली होती. आदरणीय शिंदे साहेब महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि आदरणीय फडणवीस साहेब महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी नवीन सरकार आल्यानंतर या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी जोमाने केल्यात आणि त्याची परिणती म्हणून या ठिकाणी आपल्याला ओबीसींना आरक्षण मिळालेलं आहे. आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सांगितलेलं होतं की एकदा माझ्या हातामध्ये या ठिकाणी सत्ता द्या, 3 महिन्याच्या आतमध्ये मी या ठिकाणी महाराष्ट्र राज्याला ओबीसींचं आरक्षण मिळवून देईन. त्याचीच परिणती म्हणून 15 दिवसाच्या आतमध्ये या ठिकाणी हे आपल्याला आरक्षण मिळालेलं आहे. त्याचं श्रेय, संपूर्ण श्रेय जर या ठिकाणी जात असेल तर माननीय देवेंद्रजी फडणवीस असतील, महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत दादा असतील आणि ओबीसीचे प्रदेशाध्यक्ष या ठिकाणी योगेश टिळेकर या सर्वांना या ठिकाणी जातं आणि ओबीसींच्या सर्व जे आंदोलन या ठिकाणी ओबीसींना जे आरक्षण मिळालेलं आहे त्याचं सर्व श्रेय हे सर्वसामान्य भारतीय जनता पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना जातं. म्हणून हे आरक्षण मिळण्यासाठी भारतीय जनता पक्षानंच या ठिकाणी मिळवून दिलेलं आहे. अन्य कोणाचाही ह्याच्यामध्ये कोणाचाही या ठिकाणी वाटा नाही असं आज आम्हाला या ठिकाणी सांगावंसं वाटते. मॅडम, ओबीसी आरक्षण जाहीर झालं आहे, काय प्रतिक्रिया आहे? कुणाला श्रेय द्याल एकूणच या सध्याच्या राजकीय घडामोडींमध्ये? ओबीसी आरक्षणासंदर्भात श्रेयवादाचा मुद्दाच उपस्थित होऊ शकत नाही, कारण श्रेयवाद घेण्यासाठी आदरणीय फडणवीस साहेब किंवा शिंदे साहेब यांनी हे केलंच नाही आहे. आजपर्यंत हा डाटा कंप्लीट झाला असून सुद्धा ह्याच्यावर ठोसपणे निर्णय घेऊ शकण्यास अपयशी ठरले हे फक्त ठाकरे सरकार. त्यांना फक्त निवडणुका पुढे ढकलायच्या होत्या, कारण त्यांना निवडणुकाला सामोरं जाण्याचं धैर्य नव्हतं. त्यांची काय परिस्थिती होती राजकीय ही त्यांना पूर्ण माहीत असल्यामुळे त्यांना हे धाडस होत नव्हतं. आणि भाजप पक्ष व आदरणीय फडणवीस साहेब हे या सगळ्याचा पूर्णपणे अभ्यास करून असल्यामुळे त्यांनी सांगितल्याप्रमाणे अभ्यास व्यक्तिमत्व कसं असतं, राजकारणात त्याचा कसा काय फायदा होतो याचं एक उत्तम उदाहरण आपल्या फडणवीस साहेबांनी ह्या माध्यमातून दाखवून दिलं. ओबीसी समाज एवढ्या मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरून सुद्धा त्यांच्यासाठी कुठल्याही प्रकारचा ठोस निर्णय ठाकरे सरकार घेऊ शकत नव्हतं. एवढी आंदोलनं झाली, बऱ्याच लोकांवर केसेस झाल्या,
आपले कार्यकर्ते, आपल्या पक्षाचे कार्यकर्ते सुद्धा ह्या सगळ्यात सहभागी असून सुद्धा ते आपल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय देऊ शकत नव्हते. त्यामुळे आम्ही फडणवीस व शिंदे सरकार यांचे खरोखरच आभारी आहोत. ओबीसीच्या माध्यमातून आम्ही जे काही आंदोलनं केली त्याच्यासाठी यशस्वीपणे आम्हाला ठामपणे आमच्या पाठीशी उभं राहून आम्हाला हा लढा सक्सेस करून दिला. यामुळे आम्ही त्यांचे आभारच मानतो. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.